चालू करू नका त्याच्यात तू मुंडी उडायची तिकडची. काय बघू बापरे जातो काय अस्वल बघायला गर्दी बघा किती आहे. आपल्या चाईमध्ये येतात ते अस्वल घेऊन कधी. मस्त आहे प्राणी संग्रहालय राहायला बाजूला. इकडे चहा पितात आहे दोघं जण बसून. तर तू आली कुठे होती आता इकडे? हे इथे स्वामीच्या मठात आली होती. काय स्वामी दिवसापासून मी वाट बघत होती स्वामीच्या मठात यायची. नमस्ते सर्वांना. तर आम्ही आज बघा सर्वांना घेऊन फिरायला चाललोय परत. पहिलं लोकेशन तर आम्ही ताईच्या घरी, म्हणजे ताईच्या घरी जायच्या निमित्ताने आम्ही दुसरीकडे सुद्धा फिरणार आहे. तर दुसरीकडे कुठे फिरणार आहे ते आम्ही तुम्हाला दाखवू. तर आपली गाडी बाहेर आलेली आहे आणि पब्लिक आपल्याला बघत आहे. चला रेडी बसेल ना बस. फ्रंट सीट सोडून जरा सर्वांनी आतमध्ये चल. बसेल ना व्यवस्थित? काय शाखेत बाहेर कम्फर्टेबल आहे. प्लाझा सिनेमा. चला पोचलात. आता कुठे आहे तुझं मंदिर? चला केंद्रात. मी ह्याला बघितलं आधी मग नंतर तुम्हाला नाही ना. चला हाय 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 काय हाय. चला आता तुम्ही पण व्हिडिओ मध्ये. तर तू आली कुठे होती आता इकडे? हे इथे स्वामीच्या मठात आली होती. काय स्वामी दिवसापासून मी वाट बघत होती स्वामीच्या मठात यायची, पण आज आली. बरं वाटलं आले. मग काय प्रसाद दिला स्वामी? कसं माहितीये, मी गेली आतमध्ये तर मी ती फुलं दिली ना, मी भटाकडेच बघत राहिली. तेव्हाला बघितलंच नाही. मी आली आणि परत गेली, परत बघून आली. आणि ते आपल्याला एक बेसनचा लाडू आहे, तो आता आम्ही सर्वांनी वाटून खातो. चालेल. तुला पण दे सर्वांना, आपल्या सर्वांना. आणि आम्ही आता दुसऱ्या लोकेशनला चाललोय परत. चला झू साठी रेडी. आता दुसरीकडे नको झू मध्ये तुम्ही याच्या अगोदर गेले होते कोण? कधी गेलेलात? मम्मी तू गेली होती राणीच्या बागेत? एकदम छोटी असताना. एकदम छोटी असताना कोणी नेलं होतं? माझ्या दादांनी नेलेला. म्हणजे तुझ्या पप्पांनी नेलेला? आता खूप चेंज झाला असेल. प्राणी झाले. हाय पण आहे काय माहिती. इकडे गेट दिसला मम्मी. वीर माता जिजाबाई
भोसले उद्यान व प्राणी संग्रहालय. ठीक आहे. आणि आपण आज आलो आहे कोणत्या दिवशी? संडेला ना. आता गर्दी बघा समोर. गर्दी पुष्कळ आहे ना. संडे आहे ना. आरामात. ताईकडे जायचंय. चल ताईकडे जायचं आहे ना. आता आपण आलोय कुठे ते सांग? झू मध्ये. राणीच्या बागेत. राणीच्या बागेत आलेलो आहे. आता आपण बघूया काय काय बघायला मिळतं इथे. समोरून आहे एंट्री आणि या साईडला एक्झिट. चला. तिकीट काउंटर एवढा गर्दी आहे. तिकडे सांगतो बघा. अडल्ट 50, चाइल्ड 25, फॅमिली 100 आणि कॅमेऱ्याचे 300. आपल्या राईट साईडला तिकीट काउंटर आणि इकडे बघा काय आहे. वा वा, एंट्रीला एकदम छान आहे. आणि मम्मी बघा तिकडे आहे. चला चलो. हे एंट्री आणि राईट साईडला तिकीट काउंटर होतं सर्व. किती गर्दी आहे बाबा, लय मी गर्दी. हां, विकेंडला सोडून वीकडेजला यायचं कधी पण. आतमध्ये बघूया. चला आता. तिकडे फ्लॅमिंगो बर्ड आहे. काय बघू? बापरे. हे एंट्री. चला इकडून जायचं वाटतं ना. एक्झिट जवळ आहे का? आता एंट्री मॅप. तुम्हाला तर सर्व आता एंट्री दाखवू वेगवेगळी. हे बघा पहिली एंट्री. समोर काय तोप ठेवलेले आहेत. मम्मी आणि बाकी सर्व पाठी आहेत बघा. चला बघूया आता काय काय दिसतंय आपल्याला. चालू करू नका त्याच्यात. तो मुंडी उडायची तिकडची. तुम्हाला दाखवतो. समोर लिहिलं आहे द लायन किंगडम. वाघ आहे. वाघ गवताचा बनवलाय. हत्ती बाहेर आला असता तर दिसला असता. तुला दिसला हाती? हा दिसला, पण आतमध्ये आहे ना एकदम काळोखामध्ये. मला तर प्राणी कमी माणसं जास्त दिसतात. बाप. प्राण्यांना बघायला आलेले पण चढून प्राणी दिसत ते चढून चढून बघतात तिकडे तर. आणि ते केवढा आतमध्ये बघतो तिकडे एकदम. नाही. लांब आहे. बघा तिकडे तो हत्ती पॉईंट. आणि हे दाखवणं पण गरजेचं आहे. त्या हत्ती पॉईंटच्या समोर समोर आलात तर इकडे लेफ्ट साईडला जेंट्स टॉयलेट आहे, राईट साईडला लेडीज टॉयलेट आहे आणि सेंटरला ड्रिंकिंग वॉटर आहे. हे बघ लेफ्टला लायन, राईटला वुल्फ, बियर, लेपर्ड, हायना आणि जॅकल म्हणजे कोल्हा. चला या साईडला आता. झोपला आहे तो. झोपला आहे दुपारचा. जातो काय? अस्वल बघायला गर्दी बघा किती आहे. आपल्या चाळीमध्ये येतात ते अस्वल घेऊन कधी कधी. पहिल्या वेळी तर केस कापतात. केस काढायचे ते. केस काढायचे. एवढं जाईल का गर्दीत कोण? पुढे बघ. संडे आणि सॅटर्डे. हां ते केस काढून द्यायची आणि ताबीज बनवायची. बरोबर. सॅटर्डे संडे सोडून या है ना. 50 रुपये अडल्ट, 50 रुपये अडल्ट. लहान मुलांचे 25. माझे 25 रुपये. हां कॅमेराचे 100 आणि व्हिडिओचे 300 रुपये. हां चलो भाई. हां चलो.
भालू. द स्लॉट बिअरची माहिती दिली आहे. मम्मी इकडे बसायला बघ आहे. पान आहे, पान आहे. तिकडे सनफ्लावर आहे. तिकडे बघते कलिंगड, वॉटरमेलन, पपया, फणस. माणसं बसले आहेत ना. तर बसायला बघ काय बनवलंय बघितलंस ते? हो बघितले आम्ही. फळांचं सर्व बनवलंय ना असं बसायचं. पान बनवलंय. चला आता कुठे काय जायचं इकडे लिहिलंय बघ. लेपर्ड, आयना, जॅकल, फूड अँड ड्रिंक्स, वॉटर आणि वाघ. खायचं पण आहे. हां आहे. द टायगर टेरिटरी. बापरे गर्दी बघा केवढी. थोडं पुढे आल्यानंतर फूड काउंटर पण आहे. काय लिहिलं इकडे? द मुंबई झू कॅफे वाईल्ड. खूप गर्दी आहे, खूप आज गर्दी खूप आहे बाबा. तुम्हाला इकडे रिव्ह्यू द्यायचा आहे. वीकेंडला तर येऊच नका. सॅटर्डे संडे येऊ नका. वीकडेजला यायचं तुम्हाला सर्व बघायला मिळेल. किती क्राऊड आहे बघा. पहिलं कसं होतं? पहिल्या ना छोटे छोटे तारेचे पिंजरे असायचे. जेव्हा मी अशी लहान असताना आलेली ना तर छोटे छोटे पिंजरे लाईनीमध्ये सर्व प्राणी बघायला मिळायचे. आता काहीच नाही कुठे. लांब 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 सगळं फिरून फिरून पाय दुखायचे. माणसं बघ जास्त फिरणारी नाही, ती बसलेत एका ठिकाणी. मजा नाही येत. राणीबागमध्ये आम्ही प्राणी कमी बघितले, खाल्ला जास्त आहे ना. काय काय मागवलं बघा. पिझ्झा निघालो ना आपण. दुसरा पिझ्झा. दुपारी आपण निघालो ना, भूक लागली. तर आता खाऊन घेतो मग तुम्हाला पुढचे पॉईंट दाखवतो काय काय ते. किती गर्दी आहे बाबा. आता तुम्हाला दाखवूया माकड. मस्त आहे. मस्त वेगळी मिरची टाकलेली. प्राणी संग्रहालय राहायला बाजूला. इकडे चहा पितात आहे दोघं जरा बसून. हे दोघं बसले ना आम्ही सर्व एक्सप्लोर करतोय. इथे जाऊन आलो सर्व. हिप्पो बघून. माकड हिप्पो आहे इकडे आणि डिअर आहेत ना. मी आली म्हणजे मला वाटतं काय पहिल्यासारखं असेल. हे आता खूप लांब लांब आहे. आणि इथे सर्व ते कॅफे होतं आणि खायचं होतं ना. आता समोर जाऊया. चल समोर जाऊन बघूया. चल येऊन तुम्ही चहा प्या. चहा भारी आहे चहा. पिऊन बघ पिऊन बघ. सॅटर्डे संडे नका येऊ बाबा. आणि ते प्रत्येक झाडावरती ना त्याचं नाव लिहिलेलं आहे. बघा इकडे लिहिलेलं आहे रॉयल पाम है ना. बारासिंघा स्वॅम डिअर. कुठे गेले? झोपायला गेले काय? कुठेच नाही. इथे काय बघायला मिळणार? द स्पॉटेड डिअर. चितळ. गर्दी बघा फक्त बाबा. आहे का कुठे? बकरी के जैसा है. ये भागती बहुत तेज है.
लहान मुलांचं गार्डन आहे का काय बाबा इकडे? मेळा लागल्यासारखा गर्दी आहे इकडे. पॅरट आपलं येतो तेव्हा जाता येत नाही. कोण बाहेर कोण बाहेर बाहेर आला. दोन बाहेर येते आहे ना. नको नको आतमध्ये नको पडेल. आता काय आहे? पान पक्षी ॲक्वा बर्ड्स. चला प्राणी बघायला आले का बसलेले तू? बस काय प्राणी बघणार? बघितले आम्ही प्राणी. गावी आपण हे सर्व बघतच राहतो ना. तर काय बोलणार? इथे कसं माणसं गाव नसतो, माणसांना गावामध्ये प्राणी बघत नाही ना, त्याच्यासाठी. पण आता इथे आहे ना खूप लांब लांब आहे प्राणी. अरे साप पण नाही बघितलं. तर सुजर इकडे यायचं की नाही माणसांनी? यायचं पण नाही नाही कधी कधी पिझ्झा खायला यायचं. पिझ्झा खायला चहा प्यायला एवढं बर्गर खायला खायला यायचं यायचं. यार, एवढं खायचं नाही. हे समोर म्युझियम आहे ते पण बंद आहे. आम्हाला सबस्क्रायबर भेटले. बाबू झोपला यांचा. हाय करा. हाय. हा दिसला दिसला. कसं वाटला सांगा? मस्त खरं का? सिरियसली म्हणजे आम्हाला टीव्हीमध्ये बघितलं आणि प्रत्यक्ष बघितलं एकदम मस्त वाटतं. खरंच छान दिसतंय तुम्ही. नाही ह्यांना नाही बोलत आहे मी. करते इथे एकदम छान वाटलं. दबलात दा. खूप पाय दुखले, आता घरी जाऊ. बाबू झोपलाय ना. चला प्राण्या बोलून नाही फोटो तर झाडांबरोबर फोटो काढूया. हां मस्त आहे ना, गोल गोल त्याला हे मस्त केलं, त्याला कापलं मस्त आहे त्याला. चला अशा प्रकारे आमचा राणीचा बाग व्लॉग संपलेला आहे. आम्ही परत नाही येणार आहे इकडे. छान एक्सपिरियन्स झाला. पण मी पहिलं सांगितलं ना, पहिलं किती छान होतं तेव्हा. असं नवीन कोण ना कधीच कोणी प्राणी बघितले नाही तरी यायचं असं फिरायला. तेच ना, तरी पण ते प्राणी दिसत नाही. आणि खोटा खोटा प्राणी बघायचा असेल तर तिथे समोर बघा. हा कोठे कोठे पण बघू शकता. गार्डन आणि हे सर्व मस्त आहे. आपण 4:30ला आलेलो, 6-6:30 झाले. 1.5-2 तास तर लागतात. पण मस्त बरं वाटलं. पण जरा पाय मोकळे होतात, चांगलं वाटतं. जरा येऊ शकता. बाहेरच्या वातावरणात ज्यांनी प्राणी आलेला. बघितलेले आहेत त्यांनी नाही आलं तरी चालेल. नाव काय त्यांचं? शुभांगी की नाही, स्मिता शिरवाडकर. नाही. नाही. तू काय बघतो? व्हिडिओ बघतो? माझी मम्मा बघते. तू नाही बघत. मगाशी होता तो. बाय. मस्त 5-10 मिनिटं. आतली लाईट पेटवायला सांगा बरं. नको छोटी लाईट. आम्ही दिसतोय का? नाही नाही सर्व काढो. पाठी एक लाईट आहे बघ. पाठी एक लाईटला AC असेल. हां नाही काढोक दिसतो. कॅमेरा मारतो. पप्पा हे बघ इथं एकदम 300 रुपयाची कॉफीवाली स्टारबक्स. हां दिसतं. हॅलो. झालं फिरून. अर्धा दिवस पुरा फिरतोय आता घरी. आता घरी.